कांद्याला सध्या सोन्याचा भाव आला असल्यानं चोरांनीही आपला मोर्चा हा कांद्याकडे वळवलाय. मंगळवारी पहाटेच्या सुमारास शेतमालक झोपेत असताना शेतात असलेल्या कांद्याला लक्ष्य करत कांद्यांची चोरी करण्याचा प्रयत्न अज्ञात चोरट्यांनी संगमनेर मधील हिवरगाव मध्ये केलाय. मात्र आवाजानं सतर्क झालेल्या शेतकऱ्यामुळे हा प्रयत्न फसला आणि चोरटे पळत सुटलेत. दरम्यान या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी आदेश वाकळे यांनी. चोरट्यांनी यांचा कांदा हा पळून नेण्याचा विचार केला होता, पण त्यांचा प्लॅन हा पूर्णपणे फसला होता. नक्की काय ही घटना आहे? सत्ताधारी आपल्या बरोबर आहेत, नक्की आता आपण त्यांना विचारलो काय नक्की सांगाल नक्की काय हा प्रकार घडला म्हणून ते कांदे बघायला गेलो. तिथं बघायला गेल्यानंतर मग तिथं तर कागदही नव्हतं आणि कांदे नव्हते. मग मी आरडलो तिथं आणि आवाज दिला, म्हणलं संतोष भाऊ इकडे ये. अरे इथं तर कांदे नाही आणि कागद नाही. मग ते सगळे आले तिकडे रात्रीचे 3 वाजता चोरटे आले. आवाज आला म्हणून आम्ही तिकडं गेलो. पप्पूने उठवला आम्हाला, आम्ही पळत गेलो तिकडं. त्यांनी त्या गोणी तिथं नेऊन टाकल्या आणि मग आम्ही बघितलं. आम्ही म्हणलं आता कांदे गेले, आता आपल्याला भेटणार नाही. आम्ही रडायला लागलो तिथं, आरडाओरडा केला मी तिथं रात्रीचा. मग म्हणलं यांना म्हणलं गाडी आणा, गाडीने बघू आपण इथं दिसत्या का काय. पण ते आम्हाला कुणी सापडलं नाही तिथं.